जिन्यामधी जिनाबाई भीमरावाच जिन जगात इतका दिसला नाही कोण स्वाभिमान विंटाळाचे गाव सोसले लहानपणापासून अरे वाकले परंतु मोडेले नाही घेतलं शिक्षण छाती ठोकून आगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण छाती ठोकून आगया मर्दान केलं शून्यातून हे विश्व निर्माण धन्य रामजी पिता आत्या मीराबाई त्यातच त्यांच्या जीवनी लाभली रमाई केळुसकर गुरुजी भीमा शिर